In fifth video, we discuss about the DNA packaging in eukaryotes. So next point of molecular basis of inheritance is DNA replication. We know the functions of DNA. DNA replication म्हणजे एका DNA मोलिक्यूलचे दोन DNA मोलिक्यूल तयार होणे. तर ही प्रोसेस कशी होते याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. We know the functions of DNA. The DNA molecule regulates and control all the activities of the cell. म्हणजे सेलमध्ये ज्या ॲक्टिव्हिटीज घडतात, मेटाबॉलिझम घडते, म्हणजे सम टोटल ऑफ कॅटाबॉलिक रिएक्शन. So such reactions are controlled by DNA. Second function is the DNA is able to control the synthesis of other molecules of the cell. म्हणजे सेलमध्ये जे मोलिक्युल्स तयार होतात त्याला म्हणायचं सिंथेसिस. आणि ते सिंथेसिस कंट्रोल कोण करतं तर DNA. When cell reproduces, the DNA also duplicate itself to distribute equally to the daughter cell. म्हणजे सेलचं रिप्रोडक्शन होतं किंवा ऑर्गॅनिझमची ग्रोथ होते, म्हणजे त्या ठिकाणी काय होत असते सेल डिव्हिजन होत असते. ही सेल डिव्हिजन होत असताना तो DNA डबल होणं गरजेचं आहे. ही जी प्रोसेस आहे एका DNA मोलिक्यूलचे दोन DNA मोलिक्यूल होणे याला म्हणायचं DNA replication. As a carrier of genetic information, DNA also performs two important functions. The genetic information transfer करतं DNA. आपण तिसऱ्या टॉपिक मध्ये पाहिलेलं आहे. याही टॉपिक मध्ये ग्रिफिथ एक्सपेरिमेंट पाहिला, व्हेरी मॅककार्टीज एक्सपेरिमेंट पाहिला. मग त्यामध्ये आपण काय पाहिलं की DNA is a material which transfer genetic information from one generation to next generation. So DNA also performs two important functions. First is heterocatalytic function. When DNA directs the synthesis of chemical molecules other than itself, then such functions of DNA are called heterocatalytic function. Means DNA directs the synthesis of chemical molecules other than itself. म्हणजे स्वतःपेक्षा वेगळी केमिकल सबस्टन्सेस सिंथेसिस व्हायला DNA काय करत असतो डायरेक्शन देत असतो. मग ते कोणते फंक्शन्स आहेत तर फर्स्ट सिंथेसिस ऑफ RNA. The process in which synthesis of mRNA, rRNA and tRNA takes place is known as ट्रान्सक्रिप्शन. मग हे कंट्रोल कोण करता तर DNA कंट्रोल करतो. सेकंड इज सिंथेसिस ऑफ प्रोटीन. इट इज ऑल्सो नोन ॲज ट्रान्सलेशन. प्रोटीन सिंथेसिस करण्याचं काम किंवा ते कंट्रोल करण्याचं काम DNA करत असतो. म्हणजे DNA काय करतो mRNA स्ट्रँड तयार करतो, rRNA तयार करतो, tRNA तयार करतो आणि या तिघांच्या मदतीने प्रोटीन सिंथेसिस होत असते. त्याच्याविषयी आपण पुढे माहिती घेणार आहोत. सेकंड फंक्शन इज ऑटोकॅटालायटिक फंक्शन. व्हेन DNA डायरेक्ट्स द सिंथेसिस ऑफ DNA itself, such type of function is known as ऑटोकॅटालायटिक फंक्शन. फॉर एक्झाम्पल replication. एका DNA मोलिक्यूलचे दोन DNA मोलिक्यूल होणे याला replication असं म्हणायचं. The process by which DNA duplicates itself is called replication. Through replication, it forms two copies that are identical to it. म्हणजे त्याच्यासारख्याच दोन कॉपीज तो तयार करतो. In eukaryotic organisms, replication of DNA takes place only once in the cell cycle. म्हणजे एका सेल सायकल मध्ये DNA replication एकदाच होतं. It occurs in the S phase of interphase in the cell cycle. मग ते कधी होतं तर S phase ला होतं. आपल्याला माहिती आहे प्रोफेज, मेटाफेज, एनाफेज, टेलोफेज झाले की इंटरफेज होते. त्या इंटरफेजचे पुन्हा फेजेस आहेत G1 फेज, S फेज आणि G2 फेज.
त्याच्यापैकी एस फेज म्हणजे सिंथेसिस फेज, त्यावेळी डीएनए डबल होत असतो. डीएनए रेप्लिकेट्स थ्रू सेमी कॉन्झर्वेटिव्ह मोड ऑफ रेप्लिकेशन. सेमी कॉन्झर्वेटिव्ह मोड ऑफ रेप्लिकेशन म्हणजे काय, तर दोन स्ट्रँड डीएनएच्या तयार होतात, त्यापैकी एक स्ट्रँड जी आहे ती ओल्ड स्ट्रँड असते आणि त्याच्यावरची जी दुसरी स्ट्रँड आहे ती न्यू स्ट्रँड असते. त्याला काय म्हणायचं, सेमी कॉन्झर्वेटिव्ह मोड ऑफ रेप्लिकेशन. त्याच्याविषयी पुढे आपण माहिती घेणार आहोत. द मॉडेल ऑफ सेमी कॉन्झर्वेटिव्ह रेप्लिकेशन वॉज प्रपोज्ड बाय वॅटसन अँड क्रिक. याच्यावर एक प्रश्न विचारला जातो. द मॉडेल ऑफ सेमी कॉन्झर्वेटिव्ह रेप्लिकेशन वॉज प्रपोज्ड बाय डॅश डॅश डॅश. करेक्ट आन्सर इज वॅटसन अँड क्रिक on the basis of antiparallel and complementary nature of DNA strand. The process of semi-conservative replication is as below. म्हणजे semi-conservative replication कसं होतं ते आपण पाहूया. डेफिनेशन काय आहे त्याची, the process by which a DNA duplicate itself is called replication. तर या ठिकाणी या दोन स्ट्रँड आहेत डीएनएच्या, ही ग्रीन कलरची स्ट्रँड आहे आणि रेड कलरची स्ट्रँड आहे. मग ही ग्रीन कलरची स्ट्रँड सेपरेट होते आणि ही रेड कलरची स्ट्रँड सेपरेट होते आणि या ग्रीन कलरच्या स्ट्रँडवर नवीन स्ट्रँड तयार होते आणि या रेड कलरच्या स्ट्रँडवर ही नवीन स्ट्रँड तयार झाली. म्हणजे हा डीएनए आहे त्याचं काय झालं, डबल डीएनए झाले. आणि त्याच्यामध्ये एक स्ट्रँड ओल्ड आहे पहा, इथे हे ग्रीन आहे आणि इथे रेड आहे. ही येलो स्ट्रँड नवीन तयार झाली, इथे पण येलो स्ट्रँड नवीन तयार झाली. मग ही एक ओल्ड आहे आणि एक न्यूली सिंथेसाइज्ड आहे, म्हणून या प्रकारच्या रेप्लिकेशनला काय म्हणतात, सेमी कॉन्झर्वेटिव्ह रेप्लिकेशन. ॲट द एंड ऑफ रेप्लिकेशन टू डॉटर डीएनए मॉलिक्युल्स आर फॉर्म. इन ईच डॉटर डीएनए वन स्ट्रैंड इज पॅरेंटल अँड द अदर वन इज टोटली न्यूली सिंथेसाइज्ड. मग दोन ज्या स्ट्रँड होतात त्याच्यामध्ये एक पॅरेंटल असते आणि दुसरी जी असते न्यूली सिंथेसाइज्ड. Thus 50% is contributed by parental DNA. Hence it is described as semi-conservative replication. आता आपण ऍक्च्युअली उत्तर लिहिण्यासाठी सुरुवात इथून करणार आहोत. What is replication? Explain semi-conservative mode of replication. असा प्रश्न विचारला जातो. मग त्याचं उत्तर लिहित असताना आपण रेप्लिकेशनची डेफिनेशन लिहायची, जी इथे आपण पाहिलेली आहे. द प्रोसेस बाय विच डीएनए डुप्लिकेट इटसेल्फ इज कॉल्ड रेप्लिकेशन. आणि त्यानंतर हे 7 पॉइंट ओळीने लिहायचे, 1 2 3 4 5 6 7. आणि मग हे एक एक पॉइंट एक्सप्लेन करत जायचं. आता पहिला पॉइंट कोणता आहे पहा, ऍक्टिव्हेशन ऑफ न्यूक्लिओटाइड. मग डीएनए जो बनलेला असतो तो न्यूक्लिओटाइडने बनलेला असतो. म्हणजे अनेक न्यूक्लिओटाइड एकत्र येतात आणि त्याच्यापासून एक स्ट्रँड तयार होते आणि अशा दोन स्ट्रँड एकत्र येतात आणि त्यापासून डीएनए तयार होतात. मग ते जे न्यूक्लिओटाइड आहे ते ऍक्टिव्हेट होणं गरजेचं आहे. मग पहिली स्टेप काय आहे त्याच्यामध्ये, ऍक्टिव्हेशन ऑफ न्यूक्लिओटाइड. दुसरी स्टेप काय पहा, पॉइंट ऑफ ओरिजिन और इनिशिएशन पॉइंट. आता त्या दोन डीएनएच्या दोन स्ट्रँड आहेत त्या सेपरेट होणं गरजेचं आहे. मग ज्या पॉइंटला ह्या दोन स्ट्रँड सेपरेट व्हायला सुरुवात होते त्याला म्हणायचं पॉइंट ऑफ ओरिजिन. म्हणजे सेपरेट होताना हायड्रोजन बॉन्ड सेपरेट होतात. त्यानंतर तिसरा पॉइंट जो आहे तो अनवाइंडिंग ऑफ डीएनए मॉलिक्युल. मग त्या स्ट्रँड सेपरेट होत जातात. मग पुन्हा त्या गुंडाळून येत, आपण समजा एखादी दोरी आहे आणि त्याचे दोन थ्रेड सेपरेट केलं आणि परत ते जर सोडून दिले तर ते पुन्हा एक गुंडाळे जाऊ शकतात. डीएनए मध्ये सुद्धा होऊ शकतं. मग त्याला होऊ न देणे ही तिसरी स्टेप आहे, ते म्हणजे अनवाइंडिंग ऑफ डीएनए मॉलिक्युल. त्यानंतर चौथा पॉइंट जो आहे तो रेप्लिकेटिंग फोर्क. मग ते दोन स्ट्रँड सेपरेट होतात आणि तिथे वाय शेप स्ट्रक्चर होतं, त्याला म्हणायचं रेप्लिकेटिंग फोर्क.
पाचवा पॉइंट आहे सिंथेसिस ऑफ न्यू स्ट्रँड. आता डीएनएच्या 2 स्ट्रँड सेपरेट झालेले आहेत, त्या प्रत्येक स्ट्रँड वरती नवीन स्ट्रँड सिंथेसिस व्हायला सुरुवात होते. 6वा पॉइंट आहे लीडिंग अँड लॅगिंग स्ट्रँड. मग त्या 2 स्ट्रँड ज्या सेपरेट झालेल्या आहेत त्यापैकी एका स्ट्रँडवर कंटिन्युअस स्ट्रँड तयार होते तर दुसऱ्या स्ट्रँडवर फ्रॅगमेंट्स तयार होतात. मग ज्या स्ट्रँडवर कंटिन्युअस स्ट्रँड तयार होते तिला म्हणायचं लीडिंग स्ट्रँड आणि ज्या स्ट्रँडवरती फ्रॅगमेंट्स तयार होतात त्याला म्हणायचं लॅगिंग स्ट्रँड. आणि 7वा पॉइंट आहे फॉर्मेशन ऑफ डॉटर डीएनए. अशा 7 स्टेप होतात. आता आपण एक एक स्टेप स्टडी करूया. पहिला पॉइंट आहे ऍक्टिव्हेशन ऑफ न्यूक्लियोटाइड. द 4 टाइप्स ऑफ न्यूक्लियोटाइड्स ऑफ डीएनए, that is DAMP, DGMP, DCMP and DTMP are present in the nucleoplasm. हे न्यूक्लियोटाइड न्यूक्लियोप्लाझम मध्ये असतात. आता DAMP मीन्स डिऑक्सी एडेनोसिन मोनोफॉस्फेट, M फॉर मोनोफॉस्फेट. हे सगळे मोनोफॉस्फेट आहे. हे ग्वानिन मोनोफॉस्फेट, सायटोसिन मोनोफॉस्फेट आणि थायमिडिन monophosphate. They are present in the nucleoplasm. Nucleoplasm means nucleus मध्ये जो प्लाझम असतो त्याला न्यूक्लियोप्लाझम असं म्हणायचं. They are activated by ATP in presence of an enzyme phosphorylase. आणि हे ऍक्टिव्हेट कोणाच्या सानिध्यात होतात तर इन द प्रेझेन्स ऑफ फॉस्फोरायलेज एन्झाइम. मग इथे काय होतं बा DAMP, हा जो DAMP आहे ना प्लस ATP इज इक्वल टू DATP. इथं DGMP प्लस ATP इज इक्वल टू DGTP. इथे DCMP प्लस ATP इज इक्वल टू DCTP. इथे DTMP प्लस ATP इज इक्वल टू DTP. म्हणजे याचा फुल फॉर्म काय पहा. DATP means deoxyadenosine triphosphate. DGTP means deoxyguanosine triphosphate. DCTP means deoxycytosine triphosphate. आणि DTP means deoxythymidine triphosphate. And this process is known as phosphorylation. Second point is point of origin or initiation point. आता इथे सायमल्टेनियसली डीएनए स्ट्रँड सेपरेट व्हायला सुरुवात होते. एकीकडे न्यूक्लियोटाइड ऍक्टिव्हेट होतात तर दुसरीकडे डीएनए स्ट्रँड सेपरेट व्हायला सुरुवात होते. इट बिगिन्स ॲट स्पेसिफिक पॉइंट O ओरिजिन अँड टर्मिनेट्स ॲट पॉइंट T. मग डीएनए स्ट्रँड सेपरेट व्हायला सुरुवात होतात त्याला म्हणायचं ओरिजिन पॉइंट आणि जिथे शेवट होतो त्याला म्हणायचं terminating point T. Origin is flanked by T site. Origin flanked म्हणजे काय, दोन असे सेपरेट भाग करणे. by T site. The unit of DNA in which replication occur is called replicon. जिथे रेप्लिकेशन व्हायला सुरुवात होते त्याला म्हणायचं रेप्लिकॉन. In prokaryotes there is only one replicon. However, in eukaryotes there are several replicon in the tandem. eukaryotes मध्ये आपण eukaryotic DNA चे रेप्लिकेशन पाहतोय त्याच्यामध्ये सेव्हरल रेप्लिकॉन्स असतात इन टँडम म्हणजे एकमेकाला जोडून असतात. At the point O, enzyme endonuclease nicks one of the strand of the DNA temporarily. Nicks म्हणजे सिंगल स्ट्रँड करणे. कोणता एन्झाइम? endonuclease enzyme nicks one of the strand of the DNA temporarily. The nick occur in the sugar phosphate backbone or the phosphodiester bond. मग हे कुठे सुरुवात होते? शुगर फॉस्फेट बॅकबोन or the phosphodiester bond. त्यानंतर तिसरा पॉइंट आहे अनवाइंडिंग ऑफ DNA molecule. Now enzyme DNA helicase, सर्व एन्झाइम लक्षात ठेवायचे. Now enzyme DNA helicase
operates by breaking weak hydrogen bond in the vicinity of O. म्हणजे ज्या ठिकाणी सुरुवात होते, ओरिजिन होते, तिथे डीएनए हेलिकेज एन्झाइम काय करतं, हायड्रोजन मधले बॉन्ड ब्रेक करायला सुरुवात करतं. The strands of DNA separate and unwind. आता डीएनए दोन स्ट्रँड एकत्र आलेले आहेत त्या हायड्रोजन बॉन्डमुळे. मग ते हायड्रोजन बॉन्ड डीएनए हेलिकेज एन्झाइम काय करतं, ब्रेक करतं. त्यामुळे दोन डीएनए स्ट्रँड सेपरेट होतात. This unwinding is bidirectional and continues as Y-shaped replication fork. आणि ही दोन्ही डिरेक्शनला होते आणि continues as Y-shaped replication fork. Each separated strand acts as template. त्या दोन स्ट्रँड सेपरेट होतात. आता प्रत्येक स्ट्रँड काय करते, इट ऍक्ट्स एज अ टेम्पलेट. टेम्पलेट म्हणजे नमुना म्हणून काम करते. The two separated strands are prevented from rejoining by SSBP, that is single strand binding protein. मग अशी मी सांगितलं की आपण दोरीमधील जर थ्रेड सेपरेट केले, पुन्हा सोडून दिले तर ते पुन्हा गुंडाळले जाऊ शकतात. असंच डीएनएचं सुद्धा होऊ शकतं. मग ते होऊ नये म्हणून सिंगल स्ट्रँड बाइंडिंग प्रोटीन तिथं काम करतं. And it avoid the rejoining of the two strands. SSB protein remain attached to both the separated strand so as to facilitate synthesis of new nucleotide strand. हे SSB protein remain attached तिथेच राहतं आणि त्यामुळे काय होत असते, नवीन स्ट्रँड सिंथेसिस होऊ शकतं. तर इथे डायग्राम मध्ये दाखवलेले आहेत. या दोन स्ट्रँड सेपरेट झाल्या. 3 प्राइम टू 5 प्राइम ही एक स्ट्रँड आहे आणि 5 प्राइम टू 3 प्राइम. आता 3 प्राइम म्हणजे 3 नंबरचा कार्बन या ठिकाणी असतो आणि 5 प्राइम म्हणजे 5 नंबरचा कार्बन या ठिकाणी असतो. म्हणून या डिरेक्शनला काय म्हणायचं, 3 प्राइम टू 5 प्राइम. आता हे दोन स्ट्रँड सेपरेट झालेले आहेत, त्याच्यावरती ही नवीन स्ट्रँड सिंथेसिस होते. तर या ज्या स्ट्रँड वरती कंटिन्युअस स्ट्रँड सिंथेसिस होते तिला म्हणायचं लीडिंग स्ट्रँड आणि ही जी टेम्पलेट स्ट्रँड आहे तिला म्हणायचं लीडिंग टेम्पलेट. तर या स्ट्रँड वरती तुम्हाला फ्रॅगमेंट्स दिसत आहेत असे. ओके, त्याला लॅगिंग स्ट्रँड असं म्हणायचं आणि इट शोज डिसकंटिन्युअस fragments, and these fragments discovered by scientist Okazaki is known as Okazaki fragments, and these are RNA primer. They help for the formation of strand. Okay, RNA primer. नंतर हे RNA primer काढून टाकले जातात. This template strand is known as lagging template, and this is the replication fork. आता हा वाय शेप स्ट्रक्चर तयार झालेला आहे. आपण हा फिरवलेले डायग्राम, तीच डायग्राम आहे या ठिकाणी. चौथा पॉइंट आहे रेप्लिकेटिंग फोर्क. द पॉइंट फॉर्म ड्यू टू अनवाइंडिंग अँड सेपरेशन ऑफ टू स्ट्रँड अपीयर लाइक अ वाय शेप्ड फोर्क कॉल्ड रेप्लिकेटिंग और रेप्लिकेशन फोर्क. इथे पहा हा रेप्लिकेशन फोर्क तयार झालेला आहे. द अनवाइंडिंग ऑफ स्ट्रँड्स इम्पोजेस स्ट्रेन म्हणजे ताण देणे, विच इज रिलीव्ड बाय सुपर हेलिक्स रिलॅक्सिंग एन्झाइम. हे एक एन्झाइम लक्षात ठेवा, सुपर हेलिक्स रिलॅक्सिंग एन्झाइम. आता दोन स्ट्रँड सेपरेट झाल्यानंतर त्या स्ट्रँड वरती ताण येऊ शकतो. मग तो स्ट्रँड वरचा ताण कमी करण्याचं काम सुपर हेलिक्स रिलॅक्सिंग एन्झाइम करत असतो. पाचवा पॉइंट आहे सिंथेसिस ऑफ न्यू स्ट्रँड. Each separated strand acts as a mold or template for the synthesis of new complementary strand. आता त्या दोन स्ट्रँड तयार झालेले आहेत, त्याच्यापैकी प्रत्येक स्ट्रँड काय करत असते, इट ऍक्ट्स एज अ टेम्पलेट किंवा नमुना म्हणून काम करत असते. इट बिगिन्स विथ द हेल्प ऑफ अ स्मॉल RNA molecule called RNA primer
आणि मग सुरुवात कोण करून देतं तर RNA प्रायमर. RNA प्रायमर गेट associated with the 3' end of template strand and attracts complementary nucleotides from the surrounding nucleoplasm. व या ठिकाणी हा जो 3' एंड आहे या ठिकाणी RNA प्रायमर काय करतो न्यूक्लियोटाइडला अट्रॅक्ट करण्याचं काम करतो. These nucleotides molecules bind to the complementary nucleotides on the template strand by forming hydrogen bond. That is, A pairs with T thymine or thymine pairs with adenine. Guanine pairs with cytosine by 3 weak bond and cytosine pairs with guanine by 3 weak bond. इथे 2 बॉन्ड झालेले 3 बॉन्ड पाहिजेत. ओके, मात्र adenine pairs with thymine by 2 weak hydrogen bond and thymine pairs with adenine by 2 weak hydrogen bond. The newly bound nucleotide gets interconnected by phosphodiester bonds. मग हे जोडण्याचं काम कोण करतं phosphodiester bond forming a polynucleotide strand. आणि अशा प्रकारे पॉलीन्यूक्लियोटाइड पॉली म्हणजे मेनी पॉलीन्यूक्लियोटाइड स्ट्रँड तयार होते. The synthesis of new complementary strand is catalyzed by enzyme DNA polymerase. हे कोण कॅटलाइज करतं एन्झाइम DNA polymerase. The new complementary strand is always formed in 5' to 3' direction. नवीन जी स्ट्रँड तयार होते ती कशी तयार होते 5' to 3' डिरेक्शन. बघा इथे 5' to 3' डिरेक्शन इकडून 5' to 3' डिरेक्शन अशी तयार झालेली. 6वा पॉइंट लीडिंग अँड लॅगिंग स्ट्रँड. द टेम्पलेट स्ट्रँड विथ free 3' end is called leading template and with 5' end is called lagging template. The template strand with free 3' end is called leading template and with free 5' end is called lagging template. पुन्हा एकदा आकृतीत पाहूया. free 3' end is known as leading template and 5' end is known as lagging template. पॉइंट्स महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. The process of replication always start at C3 end of template strand and proceed towards the 5' end. As both the strands of the parental DNA are antiparallel, new strands are always formed in 5' to 3' direction. One of the newly synthesized strand develop continuously towards the replicating fork is called leading strand. त्या 2 स्ट्रँड पैकी एक स्ट्रँड कंटिन्युअस सिंथेसिस होत जाते, तिला आपण लीडिंग स्ट्रँड असं म्हणतो. Another new strand develop discontinuously away from the replicating fork is called lagging strand. आता इथे पहा, एक स्ट्रँड डेव्हलप towards the replicating fork known as leading strand and one strand develop away from the replicating fork known as lagging strand. Next point is maturation of Okazaki fragments. DNA synthesis on lagging template takes place in the form of small fragments called Okazaki fragments named after scientist Okazaki. Okazaki fragments are joined by enzyme DNA ligase. ही जी स्ट्रँड फोर्क पासून अवे चाललेली आहे त्याच्यावरती आपल्याला फ्रॅगमेंट्स दिसत आहेत अँड दीज फ्रॅगमेंट डिस्कवर्ड बाय ओकाझाकी हेन्स नोन ॲज ओकाझाकी फ्रॅगमेंट्स. दीज ओकाझाकी फ्रॅगमेंट्स आर जॉइंड बाय एन्झाइम DNA ligase. तर DNA ligase काय काम करते फ्रॅगमेंट्स जॉइन करण्याचं. RNA primers are removed by DNA polymerase. आता त्या ठिकाणी जे RNA प्रायमर्स होते ते रिमूव्ह केले जातात बाय DNA polymerase enzyme and replaced by DNA sequence. आणि त्या DNA स्ट्रँड वरती नवीन तयार झालेले जे लॅगिंग स्ट्रँड आहे त्याच्यावरचे RNA प्रायमर काढून टाकतात
आणि त्या ठिकाणी DNA सिक्वेन्स तयार होतो. विथ द हेल्प ऑफ DNA पॉलिमरेज फर्स्ट एन्झाइम इन प्रोकॅरियोट्स. प्रोकॅरियोट्स मध्ये DNA पॉलिमरेज फर्स्ट एन्झाइम काम करतं. and in DNA polymerase alpha in eukaryotes. DNA polymerase alpha in eukaryote. ते RNA प्राइमर सेपरेट करण्याचं काम कोण करतं? DNA polymerase alpha in eukaryotes. Finally, DNA gyrase, that is the topoisomerase enzyme, forms double helix to form daughter DNA. आणि अशा प्रकारे शेवटी DNA gyrase form daughter DNA molecule. Then formation of daughter DNA molecule. At the end of the replication, two daughter DNA molecules are formed. In each daughter DNA, one strand is parental and the other one is totally newly synthesized. सुरुवातीलाच आपण पाहिलं की दोन स्ट्रँड पैकी एक स्ट्रँड ओल्ड असते आणि एक न्यूली सिंथेसाइज्ड असते. Thus 50% is contributed by mother DNA, hence it is described as semi-conservative replication. हा जो पॉइंट आहे याच्यावरती आपल्याला 5 मार्क्ससाठी प्रश्न विचारतो. What is replication? Explain semi-conservative replication in the eukaryotic DNA. मग हे आपले 7 पॉइंट जे आपण आता पाहिले ते 7 पॉइंट ओळीने लक्षात ठेवायचे आणि त्याच्यामध्ये थोडी थोडी माहिती लिहित जायचं. ओके. तर याच्यामध्ये या पॉइंटमध्ये जे जे एन्झाइम्स आलेले आहेत त्याचाही मी सेपरेट एक पॉइंट बनवलेला आहे. तोही नीटसाठी हा महत्त्वाचा आहे. नीटची तयारी करणाऱ्या मुलांनी हा पॉइंट पुन्हा एकदा पाहायचा आहे. रोल ऑफ डिफरंट एन्झाइम इन रेप्लिकेशन ऑफ युकॅरियोटिक DNA. पहिले एन्झाइम आहे हेलिकेज. तर हेलिकेज एन्झाइम काय करतं तर ओपन और सेपरेट 2 DNA स्ट्रँड्स. हेलिकेज एन्झाइम काय करतं? 2 DNA स्ट्रँड सेपरेट करतं. सेकंड एन्झाइम आहे टोपोआयसोमरेज एन्झाइम. इट रिलीजेस टेन्शन ऑफ 2 स्ट्रँड. आता त्या 2 स्ट्रँड सेपरेट झाल्या की त्याच्यावरती टेन्शन असते. टेन्शन म्हणजे ताण असतो त्याच्यावर. ते जर सोडले तर पुन्हा एकत्र जुळू शकतात, पण ते जुळू नयेत म्हणून टोपोआयसोमरेज एन्झाइम काम करतो. त्यानंतर तिसरे एन्झाइम आहे सिंगल स्ट्रँड स्टॅबिलायझिंग एन्झाइम. इट मेक्स देम स्टेबल. इट मेक 2 स्ट्रँड स्टेबल. त्यांना स्थिर करण्याचं काम सिंगल स्ट्रँड स्टॅबिलायझिंग एन्झाइम करतो. चौथे एन्झाइम आहे लायगेज एन्झाइम. जॉइनिंग न्यू DNA फ्रॅगमेंट्स. लायगेज एन्झाइम काय करतं तर न्यू DNA फ्रॅगमेंट जोडण्याचं काम करतं. फिफ्थ एन्झाइम आहे DNA पॉलिमरेज फर्स्ट. हेल्प इन रिमूव्हल ऑफ प्रायमर अँड फिलिंग द गॅप. प्रायमर इज अ पीस ऑफ RNA. ते प्रायमर आपण बघितलं ओकाझाकी फ्रॅगमेंटच्या शेजारी प्रायमर होते. ते रिमूव्ह करण्याचं काम DNA पॉलिमरेज फर्स्ट एन्झाइम करतो. त्यानंतर प्रायमेज एन्झाइम काय करतं? हेल्प इन प्रायमर सिंथेसिस. आता ते डिस्कंटिन्युअस स्ट्रँड ज्या झालेल्या आहेत तयार त्याला जोडण्यासाठी प्रायमरची गरज लागते. मग हे प्रायमेज एन्झाइम काय करतं तर इट हेल्प इन प्रायमर सिंथेसिस. DNA डिपेंडंट पॉलिमरेज एन्झाइम आहे हे, आणि म्हणजे DNAनेच तयार केलेलं असते ते एन्झाइम, आणि ते काय करतं RNA प्रायमर तयार करतं. सातवा एन्झाइम आहे DNA पॉलिमरेज थर्ड. इट इज मेन एन्झाइम. हेल्प इन सिंथेसिस ऑफ DNA स्ट्रँड अँड वर्क सायमल्टेनियसली ऑन बोथ द स्ट्रँड. आता या सर्व एन्झाइममध्ये सर्वात महत्त्वाचा एन्झाइम कोणता असेल तर DNA पॉलिमरेज 3 एन्झाइम. ते 2 स्ट्रँड तयार करण्यास मदत करतं. आता त्याच्यामध्ये पुन्हा टाईप आहेत. इट हॅज 3 सब युनिट. अल्फा सब युनिट, इट हेल्प इन द फॉर्मेशन ऑफ बॉन्ड्स बिटवीन न्यूक्लियोटाइड. न्यूक्लियोटाइड एकमेकाला जोडत जातात, मग त्या न्यूक्लियोटाइड मध्ये बॉन्ड निर्माण करण्याचं काम अल्फा सब युनिट करतं. एप्सिलॉन सब युनिट काय करतं तर हेल्प इन द प्रूफ रीडिंग. तो न्यूक्लियोटाइड त्याला जोडलेला आहे का, म्हणजे ॲडेनिन ऑलवेज पेअर्स विथ थायमिन. तिथं सायटोसिन येऊन उपयोग नाही,
तर सायटोसिन आला तर ते योग्य पेअरिंग नाही. मग हे प्रूफ रिडिंग करण्याचं काम इप्सिलॉन एन्झाईम करत असतं. आणि बीटा सब युनिट काय करतं तर हेल्प इन स्लायडिंग क्लॅम्प, म्हणजे ते पुढे पुढे सरकत जाण्याचं काम त्याच्यासाठी मदत कोण करतं, बीटा सब युनिट. 8वं एन्झाईम जे आहे फॉस्फोरायलेज एन्झाईम, हेल्प इन ॲक्टिवेशन ऑफ न्यूक्लिओटाइड. मग हे 2 स्ट्रँड तयार होत जातात, त्याच्यासाठी न्यूक्लिओटाइड लागतात. मग ते ॲक्टिवेट करण्याचं काम फॉस्फोरायलेज एन्झाईम करतं. आता हे ॲक्टिवेशन आपण सुरुवातीच्या पहिल्या पॉईंटमध्ये पाहिलेले. आणि 9वं एन्झाईम जे आहे ते न्यूक्लियस एन्झाईम, हेल्प इन प्रूफ रिडिंग. आणि पुन्हा एकदा प्रूफ रिडिंग करण्याचं काम न्यूक्लियस एन्झाईम करतं. आणि अशा प्रकारे मग DNA, डबल स्टँडर्ड DNA तयार होतो. सो दिस इज अबाउट द रेप्लिकेशन ऑफ DNA. समजला? ओके, थँक्यू.